पुणग्याक पुणग्यान बाहेर लावलेली ती पण सगळी डायरेक्ट मग ते त्यांच्यावर माझं लक्ष आहे पण चोरूक मिळत नाही मी इल्यावर करूया काम मी लावलेली होय आमच्याकडे तू काय कर माहितीये पुणग्याक भजी की भूता ए नेलेली भूता कळली की भूत मानेर होता आणि असा करणार तू काय कर माहितीये पुणग्याकडे भजी करूक लावत कडे मी आपल्या पाठसून घेऊन जाते गपचूप गपचूप पांदी माहिती नाही या पुणग्या तुमचा नेसान सोडून घेता डोक्याने काय त्या पुष्पाचे मिस्टर त्या अळवडे भासताना तो जरा तो तेवढं पॅरिग्राफ टाकलं का हे आणि लिहून टाकू हे पुष्पाचे मिस्टर ते पडद्याच्या मागे असतात असं लिहून टाक सावर नऊ किती रे मोठा अजून बाई असं करता नाही मोठ्या माणसांचा माका मामा काय असो बाकीच्यांका कोणाक काय मामा म्हणजे आपलं काय असता माहितीये देव असता मग ए काय सांगता कोण बोलता रे पुणगे पुष्प मरण काढता तुमच्या मुंबईत जाऊचा रवा काय रे काय बोलता कोण आहे त्याला? मी अडवलेलं आहे. आई, काय आई काय करते तुम्ही इलाच नाही रवा ते करावाक जाऊक नको हा आम्ही सांगायला नको तुझ्यावर जा ना, तुझ्यावर जा. अरे टेटस ठेवलंय रे पार्सल पाठव बॉक्स असून भरून. पुष्पा येऊ बघ ते माका पुढचा दिसणार रे सांगता. ए बाबले ह्यो टेटस दिसतोय ना रे सगळ्यांनी मला त्याच्यावर कमेंट येऊ टाकल्या नी रात्री येडा काय दाखवला तुमचं करता पुष्पा मारण दाखवता तुमका ते काय? हे शेंगे कोणाचे काय गं असतं. ते तुझा काढता घामात थांब तुझं काय? टाकले ना रे दिसता माका विनू विनू काय शाळेत पोचवी नेऊन असोत लंगडत टाकले गालाक सोड गालाक सोड काही सोड हा. मग वेजीला सांग अरे रे बॅट हॅलो बॅटीनेच पाठ पडते काय नाही रे का काम दिसतं साधोस तो तो बॅट मारू घेते मामा पण दोघं याचं नाटक लागू नको. योग पायी अंगे जायचं. यो असं हात फक्त करून तू पाय कशा करून येऊन माझा हात दुखता माझं असं पाय दुखता. काय करतो काय काय करणार भजन करता तुका काम धंदो काय नाही पुष्पा मारता मेरमोर मेला लादी पुसा पैसे लादी पुतले पण हे लादी ना माझं चालीवरचं काम आहे. अरे ह्यो शाळेत जायच नाही ह्याचा काय तर बघ काय त्या मुंबईतून इल्यापासून आता येतोय मी तोंड बघ अरे त्याची व्हिडिओ सगळे घेऊन येतोय मास्तरांना दाखवते राहुल हे शाळेत ना तो टीव्ही आहे त्याच्यावर लावूया व्हिडिओ ते आधी पहिलं हे लाव मग ते लाव उद्या जर शाळेत नाही गेलं ए विनू बाबल्या शाळेत जायचं नव्हतं उचलून घेऊन दिला होता कसा हसलं कट करतोय कॅमेऱ्यात कट करतोय तर माझ्या री ए कट करा अरे एक तो धर काढाप काढाप बाई का फोन करतोय थांब अरे हात दुखवतो असता हातावरच मारत बाकी काय म्हणतो पायावर मारत बोल बायको काय गेली कामा पण काय भेट नको बाबल्या वेळा तू कंटाळा ना तो माका म्हणतो कितीतलो भातो शाळेत नाही जात म्हणजे घरात पण अभ्यास करत नाही की नाही रे मोबाईल घेऊन काम येतोय आता ये तू ये 100 पर्यंत एक तरी अंक चुकलो की डायरेक्ट विमानात ए 7-9 किती लवकर लवकर गेला ए का बंगलो बिलू 7-9 येतच ना काय बोल तोंड झालं स्टिकरवर टाका ना स्टिकरवर स्पीकरवरच आता का जवळ घे जरा हा जवळ ये जवळ ये पुढे ये जवळ घेता काय विचारते पहिलं त्या का ऐका घेता मी आवाज मोठो करतोय ती ऐका घेता काय रे उठा हा अय बस नाही त्या लंगडात येऊन पाठ टाकीत तू हा चल विचार काय रे तू का बोल शब्द फुटत नाहीत की हा ऐका घेता बेरो नाही हा 6 वर 6 किती रे सांग नाही ती कॅमेरा चालू आहे कॅमेरा चालू आहे. मा- व्हिडिओ जाणार आहे एवढा लक्षात ठेव 6 वर 6 किती पटकन फटाफट
शिस्तीत शिस्तीत ही बाई ए माहिती काय हो, बघा बघा तरी शिस्तीत पाचावर 6 पाचावर 6 भाऊ छान होतं. नाही ना झालं थांब ते व्हिडिओ आता माका पाठव यो कुरिअरने हा हे आजच जाऊ आज नाही तर उद्या जाऊ मग 5वर 6 सांग लगेच सांग 5वर 6 हा त्या घरात बसणं म्हणजे त्याला फक्त टाइमपास घरी घेऊन वाट टाकल्या ना माका यो नाही काय टाकलाय हा रेकॉर्ड कर अजिबात बंद नको करू या वया माका ए सावर पाच आवाज किती मास्तरांपर्यंत जाऊ का यो सावर पाच किती हा मग सावर पाच आत्ता इलो 56 आता एवढ्या लेट तर माका माहित रे ते 51 52 53 54 56 असा मत दे हा हो 6वर 9 किती लगेच 6वर 9 किती रे मोत्ता अजून अरे कधी तुझे तोंड टाक बाई सगळं नाही मोठ्या माणसांका माका मामा काय असतो बाकीच्यांका कोणाक काय मामा म्हणजे आपलो काय असता माहितीये देव असता मग बघलं पुणग्याक कळाला हा बाग सगळ्यांका किंवा पण मामा बोलायचं ना असं असतं बाकी आवशी बापसा सगळ्यांका बोल मामाक बोला नको हा शानू बरोबर भारी शिकवल्यान पुणग्यान सगळ्यांका बोलणं असं पण मामा हे तू बाकी मला बोलण्याचा अर्थ तुला कळत नाही मूर्ख अडाणी खंयची. ए लवकर फटाफटा बोल 88 किती 88 ए वजा म्हणजे उपकार करतो की काय रे कपार वजा आमच्या पोटाक शिकणार हो होय तू तयारीतच राहू आता येतय बघ 8वर 8 आणि 5वर काय नाही आणखी 2 पाडे घेते एका राकाक हा ए 3वर 8 किती 3वर 8 3वर 8 हं? गोळच करायच्या 7वर 8 मी पटापट 7 8 लगेच रे अजून मग येत होते की नाही का विसरलो 8वर 4 मोबाईल मन मोबाईल 9वर 7 काय नाही शिकवलंच त्याचा उपयोग आता बघ आता त्याचा हात आता गावात क्लिअर करत काठी नाही तयार ठेव चांगलीची काय? त्या पुष्पाचे मिस्टर ते आधी अळवडे भासताना तो जरा तो ह्यो जरा तो तेवढं पॅरिग्राफ टाकलं का हे आणि लिहून टाकू हे पुष्पाचे मिस्टर ते पडद्याच्या मागे असतात असं लिहून टाक ए ह्यो बसता आता दात काढून तो असं नाही गुरुजीनू ह्यो बघा 20 पाय दुखता म्हणून सांगता आणि घराकडे अभ्यास करीत नाही या. गोचल मी जाते बायको येत माका बघ दांडके घेऊन येतो कडे तुझा अभ्यास कर. माझा अभ्यास घे. अभ्यास येऊचा कॅमेरा सगळं धर आणि गाड्यांचे थंय मी येतो माझा अभ्यास घेत बायको इली तर कोणाक हे का काय या काळयो म्हणता नाही परत म्हणते एका काळयो म्हणतो ह्यो माहित नाही हा. मामांका काय म्हणता तो लहानपणीची सांगू की अ- सांग लहानपणीची अतरंगपणा माझी काय करूची तुका तुझी काय ती विनोद ए सांग तुका माहिती आहेत ना सांग जरा नाही तर तुझं तर लहानपणी थोडी टाकलंय मात्र बघ तुझ्याकडे हात ओढूच सांगा तू तू येत नाही तू शूट कर पण पुष्पा मेला बिचारा कामाक लावला आता तकडे वाटेक लागला तर कामाक लागला म्हणजे तुम्ही कामाक लावला असते का आम्ही नाही पुणगेन फुकटचो कामगार मिळाल तुमका तुम्ही कशा काय पिट्टा असाल यो असं साथ घेऊन बसलो माझा तकडचा काम तरी होता मग तास काय नाही करीत मी लय हुशार आहे बाबा तू हुशार आहे. लहानपणी मग काय येत जरा नाही कवाड बंद कर बघ लय मध्ये मध्ये बळा का बे परत मारलंस त्यात पाय आता लक्षात ठेव आता बॅट ओढतल बॅट म्हणून सोडी तुका बॅट हवी हा होय उद्यापासून शाळेत जायचा हा चल पिढ्याची बनवून देते का बघ रे व्हिडिओ बनवणार आहे अरे कोंबड्यांच्या पाठी ढग लागले ते बघ कोण लागला हा काय म्हणत कोंबड्यांच्या पाठी काय लागली अगो तर बुधवार हा, तेव्हा ते बॉम्ब टाक लागले कापा कापा म्हणत एकटा या बघ तू लावलं कलमा लावलं के का आंबोईलो ते का बाटो नंदन रुजत घालता अरे बाटो नाही रे मग? फुलांची नाही लावलं तर मी तकडची सगळी मोठी मोठी झाडं घेऊन जाणार डायरेक्ट रेडीमेड अशा पुणग्याक सांग पुणग्याक पुणग्यान बाहेर लावलेली ती पण सगळी डायरेक्ट मग ते त्यांच्यावर माझं लक्ष आहे पण चोरूक मिळत नाही मी इल्यावर करूया काम मी
तू काय कर माहितीये पुणग्या भजी पैकी भूता ए नेलेली भूता कळली की भूत मानेर होता आणि असा करणार ए तू काय कर माहितीये पुणग्याकडे भजी करूक लावत कडे मी आपल्या पाठसून घेऊन जाते गपचूप गपचूप पांदी माहिती नाही या पुणग्या तुमचा नेसान सोडून घेता बके ए काळ्या बके माहिती नाही या झाड लावून ठेव पुष्पा मारण काढणारा देणार आहे मी. पुष्पा तुझा काय मरण काढता काढूक सांगा आधी. आता कॅमेऱ्यात झाला तर आता बघूया का ए कट करायचा ना हा काय बघू जरा पुष्पा मरण काढणार पुष्पा मरण काढणार याकच तोंडात ठेवलं असतं ताप. म्हणजे तुला साधा सुद्धा वाटला की हो वाटला हो वाटलं म्हणता तुका जर पाड्याचं सांगलं ना आता नाही तर काय काय तोंड पाडेचं कसे आमच्याकडे 3 ह्यो एक चौथं बांधान ठेवतं हा आणि ह्यो शेवट पाचू कळलं रे पुणग्याच्या मोबाईलमुळे ह्याच्या शिक्षणावर परिणाम झालो हा हा आता बरोबर आहे ह्यो माझो डायलॉग टाक ह्याच्यात हा तर खलं नका किती वेळा सांगितलं आता मारतात एका फुकटचा पण चूक सांगत नाही आपली जाऊन दे रे पेटत या आपण ज्या व्यक्तीशी कळलं बोलत गेलो. आहात त्यांनी आपला पेटात जाऊन दे आता येऊन देता कृपया लाइन पर रहा लाईनवर गेलेलो हा चला जॉईन करतात बाय कॉल को होल्ड पर रखा आजचो आणि पुणग्याचो पुष्पाचो उद्या शेंगाचो व्हिडिओ हे एकत्र करून टाक person you are speaking with पुणग्या पुष्पाचा जोमाट please stay on the line. काय गुगल पे कधी चालू करतात तू इलस की चालू कर केलंस तर मग टाक त्या मोबाईल मध्ये मोबाईल टाकू आणि काय करू तू तू ये तू काय मागा नाही जमणार अरे तुझ्या मोबाईल मध्ये टाक अरे तुझ्याशिवाय मागा नाही जमणार मग तुका माहिती आहे ना माका अरे पुणग्याचो गुगल गेलो हा ए हा मग टाकते आता नको आधी ए पुणग्याच्या गुगल मध्ये व्हायरस घुसलो हा, हे गेले रेंजच्या मोबाईल मध्ये आता कळला हा मग गुगल मध्ये व्हायरस काय आहे बसायचं व्हायरस तुझ्या मोबाईल मध्ये व्हायरस रिगलो सगळं होतो हे का काय असं आता माझ्या शेंगे तरी फोड मेल्याचं हो, का माझे थोडेच होत माझ्या घराकडच्या फोडूच्या टाकून मी येईल या काय सांगणार तुका कॅमेरा ऑन कर मग तो सांग. तांबडी केस सारखे करते जरा इस्कट हा हा सरळ कर तर मित्रांनो पुष्पा पुणग्याचा जोमाट असा मी लावून दिलं होय कळीचो नारायण मी याकडे माझ्याकडे कर कॅमेरा माझ्याकडे कर केलं ह्यो विनू आणि बाबलो कळीचो नारायण यांच्या हातात एक चिपळी देव कया आणि असे फिरू का वयांक वरचो कळीचं नारायण ते वरचे त्यांनी सगळे कळी लावून ते एकदम म्हणजे चांगला काम केल्याने हे कळी लावून ते वरचे नारद मुनी ते काय नाही मी कळी लावचा काही एक काम केलंय नाही मी तर मुंबई करते माझा काय संबंध तो नाही. मुंबई गेले कसा बा. तो मुंबई कसा आणि फोनवर ना कळी लावता पण टायटल ह्योच टाक पुष्पाचा लागला बाबल्याने पुष्पाचा पुणग्याचा दिला जोमाट लावून आणि झोंगाटल्या शेवट कारणीभूत कोण तर बाबलं म्हणून टाक कारणीभूत समजला आणि याच्यात कळीचं नारद कोण तर तू सांग प्रश्न शेवटला घाल याच्यात कळीचं नारद कोण मग लोक सगळे सांगतले बाबू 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 बाबलू माहित नाही आम्ही किती आहे तो असं मी म्हणते बाबल्या ना. कळताना नंदन काय करतात तुमच्यात साहेबांचा तो आवशीचे गजाले ऐकता तास करणार तो तास करतात नाही करतात तो चल रे पाऊस इलो हा, त्यामुळे ऐकाक येत नाही काय हा इथे गोलमाल झालो तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ असो हा की मी असं टाकतं आता तुझा आवाजच येत नाही या माझाच आवाज येता काय आहे अरे पण ह्यो व्हिडिओ संध्याकाळचा टाक रे आपल्या अंगलट ए गेलो गो हा संध्याकाळचो टाक टाइमपास म्हणून हा नंदना वा ह्याच्यातच येतो तर मित्रांनो ह्यो एक गमतीशीर व्हिडिओ असोच बघा मजा येतली वाईट कळी लावून दिलंय पुष्पा तकडनं गाळी घालता माकाच पुणग्या हकडनं माका गाळी घालता माझा मारहाण केले हॅलो चला तर मित्रांनो बाय बाय अरे